चला तर आज मस्त अशी चमचमीत शेरण्यांची चटणी बनवूया, ज्याच्यासोबत तुम्ही 2 ऐवजी 4 पोळ्या खाणार. चला तर मग या चटणीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला इथे काही शेरण्या लागणार आहेत, ज्यामध्ये मी छान अशा पिकलेल्या शेरण्या घेतल्या आहे. इथे मी 1 पावच्या जवळपास घेतलेल्या आहे. तर शेरण्या आपल्याला सर्व पिकलेल्याच घ्यायच्या आहेत. एक वेळा त्यामध्ये चेक करून बघायचं, काही कडू असतील तर त्या बाहेर काढून टाकायच्या. शेरण्या तुम्हाला आरामात यावेळेस बाजारामध्ये मिळून जातात किंवा गावाने तर ह्या अशा भरपूर शेतामध्ये मिळतात. चला तर मग आता काय करायचं आहे, शेरण्या आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्यावरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. अगदी सहजच ही निघते. तर अशा पद्धतीने आपल्याला यावरची सगळी ही साल काढून घ्यायची आहे. आता शेरण्यांच्या वरची साल काढून झाल्यानंतर आपल्याला याचे आता छोटे-छोटे असे काप करून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. इथे तुम्ही बघू शकाल आपल्या ज्या शेरण्या छान पिकलेल्या आहेत, अशाच शेरण्या आपल्याला चटणीसाठी हव्या आहेत. तर अशा पद्धतीने सगळे काप करून घेऊ. आता इथे सगळ्या शेरण्यांचे मी छान असे काप करून घेतले आहेत. आता शेरण्याची चटणी जी आहे आपल्याला छान अशी झणझणीत करायची आहे, तिखट करायची आहे. तर इथे 1 तासाआधी मी इथे 3 मिरच्या घेतल्या, पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या किंवा तुम्ही लाल मिरची पावडरचा देखील इथे वापर करू शकता. सोबतच आपल्याला 1 चमचा जिरं लागणार आहे आणि 1 गाठा लसूणचा मी सोलून घेतला आहे. आता काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आपण जे लसूण सोलून घेतलं आहे आणि जिरं हे आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि ज्या मिरच्या आपण पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या, त्यासुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि मिक्सरला आपल्याला हे एक वेळा छान फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक फिरवायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता इथं बघू शकाल तुम्ही या पद्धतीचं आपल्याला हे जाडसर ठेवायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे. आता आपण शेरण्याचे जे काप केले होते, ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सर्व काप यामध्ये घालून घ्यायचे आणि परत हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर जास्त बारीक आपल्याला फिरवायचं नाही आहे. थोडंसं जाडसरच ही चटणी खायला छान लागते. तर अगदी एखाद मिनिट फिरवायची, जास्त बारीक पेस्ट करायची नाही. तर इथं बघू शकाल छान आपली शेरण्याची चटणी जी आहे आपली बनून तयार झालेली आहे. तर तुम्ही ही चटणी अशी देखील खाऊ शकता. ही अशी सुद्धा खायला खूप छान लागते. पण याची चव आणखीनच वाढण्यासाठी आपण याला थोडासा तडका देणार आहोत. आता एका पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी छान तळतळू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. हळद छान परतून झाली की त्यामध्ये आपण जी चटणी बारीक केली होती ती घालून घ्यायची आणि छान आपल्याला ही चटणी आता या तडक्यामध्ये परतून घ्यायची आहे. 1-2 मिनिट आपल्याला ही चटणी आता अशाच पद्धतीने छान परतून घ्यायची आहे. तर खायला खूपच छान लागते. बाजारामध्ये तुम्हाला यावेळेस या शेरण्या आरामात मिळतात. सोबतच त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा छान हे परतून घ्यायचं आहे. तर इथे मस्त अशी झणझणीत आपली शेरण्याची चटणी बनून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.